नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. 4G 5G आलं तरी गुरुजींशिवाय पर्याय नाही. सोशल मीडियावरचा हा विनोदाचा भाग जरी आपण बघायला तरी बऱ्याच अंशी हे वाक्य अगदी खरं आहे. म्हणजे नेटवर सगळी जरी माहिती असली तरी आपल्या आयुष्याला योग्य दिशा देण्याचं काम आणि माहिती योग्य आहे की अयोग्य आहे हे सगळं योग्य प्रकारे समजून सांगण्याचं काम हे शिक्षकांचंच असतं. आणि विद्यार्थी आणि शिक्षकांचं एक खास नातं असतं. आणि गेली 14 वर्ष या अध्यापन क्षेत्रात स्वतःच्या वेगळ्या कामामुळे ज्यांनी एक वेगळा ठसा उमटवलाय असे वैभववाडी तालुक्यातील मौदे या गावचे बालभवन विद्यामंदिर या शाळेत गेली 14 वर्ष जे सेवा बजावत आहेत ते संतोष मोहिते पाटील सर. त्यांच्या कामाची दखल घेत जिल्हा परिषदेच्या वतीनं त्यांना आदर्श शिक्षक या पुरस्कारानं गौरविण्यात आलं. त्यांच्या संपूर्ण कार्याचा आढावा आपण या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर, आपलं मनपूर्वक स्वागत कोकण साध लाईव्हच्या या स्टुडिओमध्ये. धन्यवाद. पहिला प्रश्न नक्कीच असा आहे की आदर्श शिक्षक पुरस्कार तुम्हाला नुकताच मिळालाय, त्यातून तुम्हाला सन्मानित करण्यात आलाय. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते तो सुपूर्द करण्यात आलाय. काय भावना आहे? आजच मला पुरस्काराचं वितरण झालं. ते चांगल्या प्रकारे कार्यक्रम घेण्यात आला. एव्हा कोकण आपलाच असं हे आपलं वाक्य जिल्ह्याचं आणि त्या वाक्याला साजेसच असं मी आजच माझ्या आईवडिलांना सिंधुदुर्ग जिल्ह्यात घेऊन आलो तो पुरस्कार स्वीकारण्यासाठी. आपला जिल्हा हा गुणवत्तेत खूप मोठ्या आघाडीवरती आहे. स्वच्छतेच्या बाबतीतही देशात त्याचा नंबर आहे. आणि या जिल्ह्याचा पुरस्कार मिळवणं हे मला भाग्याची गोष्ट वाटते. आणि हा जिल्हास्तरीय पुरस्कार असं नाही तर जणू काय राष्ट्रीय स्तरावरचा पुरस्कार मला मिळाल्यासारखं वाटतं या पुरस्काराच्या निमित्तानं. सर, आता तुमच्या कामाकडे येऊया. म्हणजे तुम्ही विविध उपक्रम राबवत असतात आणि त्यातून विद्यार्थ्यांना तुम्ही एक दिशा देण्याचं काम करत असतात. विद्यार्थ्यांना सगळ्या प्रक्रियेत सामावून घेऊन तुम्ही पुढे जात असतात. तर पहिला मुद्दा आहे तो विज्ञान प्रदर्शनात तुमच्या विद्यार्थ्यांनी चमकदार कामगिरी केली, तर त्याविषयी काय सांगाल? विज्ञान प्रदर्शन म्हणजे एक हातखंडाचा आहे माझा. कारण गेली देवगडमध्ये मी 10 वर्ष सेवा बजावलेली आहे. तर त्या 10 वर्षामध्ये 7 वर्ष मी देवगड तालुक्यात विज्ञान प्रदर्शनामध्ये विद्यार्थी कृती या प्रकारात प्रथम आहे. आणि तिथूनच जिल्हास्तरावरती सुद्धा मी सहभाग घेतलेला आहे. पुन्हा राज्यस्तरावरती सुद्धा 2 वेळा माझे विद्यार्थी चमक दाखवून आलेले आहेत. तर असं आहे. याचबरोबर वैभववाडीमध्ये सुद्धा काम करत असताना शिक्षक कृती या प्रकारात मी 2 वेळा प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. जिल्हास्तरावरती सुद्धा माझा नंबर आलेला आहे. तर विज्ञान प्रदर्शन म्हणजे जणू विद्यार्थ्यांना एक उत्साह असतो, एक प्रेझेंट करण्याची एक ताकद असते, मांडण्याची ताकद. आणि ही सर्व पाहता विद्यार्थ्यांच्या मने सुप्त गुण असतात, त्यांचा विकास म्हणजेच हे विज्ञान प्रदर्शन असतं. आणि खूप विद्यार्थी यामध्ये इन्व्हॉल्व होतात, ॲक्टिव्ह राहतात. आणि खरंच विज्ञान प्रदर्शन एक विद्यार्थ्यांसाठी एक मोठा उत्साहाचा असं एक तो संमेलन असतो, सोहळा असतो. अगदी बरोबर सर. तुम्ही तुमची स्वतःची कविता संग्रह आहेत आणि त्याचबरोबर ललित लेखनाची पुस्तकं सुद्धा प्रकाशित झाली आहे, त्याविषयी काय सांगा? माझे जे काका आहेत तर ते लेखक आहेत, बालकथाकार आहेत. जवळपास त्यांची 40 पुस्तकं प्रकाशित आहेतच. महाराष्ट्र शासनाची त्यांना मान्यताही आहे. तर माझे सुद्धा त्यांच्या पावलावरती पाऊल टाकत असं कविता संग्रह आहेत. काव्यांकुर नावाचा माझा पहिला कविता संग्रह प्रकाशित झालेला आहे 2021 साली. त्यानंतर बाहुलीचं लग्न, माकडांची शाळा असे काही कविता संग्रह प्रकाशित आहेत. शिवाय मी वाघोटण येथे 10 वर्ष काम करत असताना तिथले काही अनुभव आहेत. तर त्यांचं मी शाळा आणि वाघोटण अशा नावाचं एक पुस्तक मी प्रकाशित केलेलं आहे. तर त्या शाळेच्या बाबतीत जे काही किस्से घडले, गावाच्या बाबतीत जे काही प्रसंग घडले तर ते सर्व त्या पुस्तकामध्ये मी समाविष्ट केलेले आहेत. याशिवाय मी बऱ्याच विद्यार्थ्यांना निबंध भाषणाशी देत असतो आणि त्यांना पुरस्कारही प्राप्त आहेत त्या निबंध भाषणांना. तर त्यांचं एक पुस्तक करावं असं मला वाटलं आणि शालेय भाषणे असे नावाचं एक पुस्तक मीही केलेलं आहे. शिवाय मी परिपाठ घेत असताना पाहतो की मुलांना कोड्यांच्या बाबतीत एक विशेष रस असतो. आणि हे कोडे आता मी ज्या ठिकाणी आता कार्य करत आहे तर त्या ठिकाणी नेटवर्क अजिबात नाही, साधा अँड्रॉइड फोन चालतच नाही. आणि अशा ठिकाणी विद्यार्थ्यांना असं जे साहित्य बाहेरच्या जगात आहे सहज मुलांना मिळतं, पण माझ्या मुलांना ते मिळत नाही. तर त्यांच्या संदर्भात मी एक मराठी कोडी नावाचं एक पुस्तक काढलेलं आहे. ते खूप
म्हणजे मनोरंजक आहे. विद्यार्थी खूप आवडीनं वाचतात आणि त्यामध्ये रस घेतात अशी पुस्तकांचं. आणि पुढं मानसी आहे अनेक पुस्तकं. सह्याद्रीतील वनौषधी हे पुस्तक माझं आता चालू आहे लिखाणाच्या बाबतीत. शिवाय गॅदरिंगची धमाल कोडी, गॅदरिंगबाबत धमाल कॉमेडी असं एक पुस्तक लिखाण चालू आहे सध्या. तर ही 2 पुस्तकांचं लिखाण सध्या सुरू आहे. ज्या पद्धतीने तुम्ही नावं सांगितली ती नावं ऐकून आम्हालाही उत्सुकता लागून राहिली की त्या पुस्तकात आम्हाला काय वाचायला मिळेल. पण मगाशी एक मुद्दा राहिला होता, तो म्हणजे तुम्ही सुद्धा तुमची राज्यस्तरावर निवड झाली होती कृती संशोधन या माध्यमातून. तर कृती संशोधन हे नेमकं काय आहे आणि तुमची ही निवड कशा पद्धतीनं झाली? 2015 साली मला नवोपक्रम, जिल्हास्तरीय नवोपक्रम स्पर्धेमध्ये माझा जिल्हास्तरावरती प्रथम क्रमांक मिळवलेला होता. आता नवोपक्रम म्हणजे एक नवीन असा नाविन्यपूर्ण उपक्रम असतो आणि तो शाळेमध्ये राबवायचा असतो. त्याचं झालं असं की त्यावेळी माझ्याकडे 7वीचा वर्ग होता. वर्गामध्ये 31 मुलं होती, शाळा वाघोटनमध्ये. आणि आम्ही एक राख्या बनवायचा असं एक कार्यक्रम अंतर्गत उपक्रम घ्यायचं ठरवलेलं होतं. मग प्रत्येकी 10 रुपये असं आम्ही 310 रुपये जमा केले आणि मी कोल्हापूरला येत जात असल्यामुळे त्याची आम्ही राख्या बनवण्यासाठी जे काही कच्चं मटेरियल लागतं तर ते घेऊन आलो आणि त्याच्यापासून अतिशय सुंदर अशा राख्या 1-2 दिवसातच, विद्यार्थ्यांना वेळेचं अजिबात भान नव्हती, रात्री 7 वाजेपर्यंत सर्व विद्यार्थी थांबून त्यांनी ते 2च दिवसात भरपूर अशा राख्या बनवलेल्या होत्या. मग आता एवढ्या सुंदर राख्या बनवल्याचं करायचं काय? मग पुन्हा प्रश्न झाला. मग आम्हीच ठरवलं की त्या विकूया. आणि वाघोटण गाव मोठं आहे तर त्यामध्ये आम्ही ते विकायचं ठरवलं आणि बघता बघता 2 दिवसात त्या सगळ्या संपूनही गेल्या. जवळपास 600 रुपये आम्हाला त्यावेळी मिळाले. आता माझा मानस होता विद्यार्थ्यांना ते वाटायचं समप्रमाणात 20-20 रुपये प्रमाण, पण विद्यार्थीच म्हणजे नाही सर, आपण आणि काहीतरी नवीन उपक्रम करूया. मग त्यावेळी मला सुचलं की आपण शालेय वस्तू भांडार उपलब्ध म्हणजे करू शकतो. याच पैशातून मी आता कोल्हापूरला येत जात असल्यामुळं सहज शैक्षणिक साहित्य मी आणू शकतो. आणि वाघोटणसारख्या ठिकाणी ते खूप महागड्या किमतीत विकलं जायचं. आम्ही विद्यार्थ्यांना प्रकल्प सांगायचो, वेगवेगळे ॲक्टिव्हिटी सांगायचो, पण ते पालकांना घेण्यात पैसे नसायचे. त्यामुळे मला ते जाणवायचं सतत. तर त्याचा उद्देश हाच होता की पालकांना कमी किमतीमध्ये चांगलं साहित्य मिळावं. मग 600 रुपयाचं आम्ही थोडं बेसिक तत्व थोडंसं साहित्य आणलं, पण ते असं वाढत गेलं की बघता बघता त्याचा खूप मोठा पसारा झाला. मुख्याध्यापकांनी आम्हाला एक अखंड कपाटच दिलं की ज्यामध्ये आम्ही ते साहित्य ठेवत होतो आणि विद्यार्थी होते माझे तर तेच हँडल करायचे, सर्व विद्यार्थीच विकायचे आणि अशा प्रकारे ते विकलं जायचं. पण काय व्हायला लागलं, एक समस्या त्यामध्ये निर्माण झाली. कारण काय व्हायला लागलं, एक नमुना म्हणजे एक 35 रुपयाची वही मी त्यावेळी 22 रुपयाला मला कोल्हापूरला मिळायची आणि ती मी 22 रुपयालाच विद्यार्थ्यांना द्यायचो. पण व्हायला लागलं असं की विद्यार्थी घरातून 35 रुपयेच आणायचे आणि 22 रुपये मला देऊन उरलेले पैसे ते खाऊ खायचे. म्हणजे माझा उद्देश हा होता की माझ्या ज्या गरीब पालक आहेत तर त्यांना तो फायदा व्हावा, पण तसं व्हायचं नाही. मग ही माझ्या 1-2 महिन्यानंतर गोष्ट लक्षात आली. तर मी ठरवलं नाही तर या बाबतीत आपण काहीतरी करायला हवं. तर मी ती 35 रुपयाची वही विद्यार्थ्यांना सांगूनच 27 रुपयाला देऊ लागलो. थोडा फायदा आपणही घ्यायचा आणि असं ठरवलं. आणि तो फायदा घेत घेत आम्ही 1.5 वर्षामध्ये मॅडम जवळपास 3000 रुपये जमले नफ्याचे. आणि ते आम्ही मुख्याध्यापकांना सापुदपा योजनेअंतर्गत त्यांना ते देऊ केले. म्हणजे आज माझी एक विद्यार्थिनी वाघोटणमध्ये तिला ते 3000 रुपयातून तिचं एक शैक्षणिक पालकत्व अजूनही मिळतं. मी जरी तिथं उपलब्ध नसलो तरी आमच्या विद्यार्थ्यांनी जो काही शालेय वस्तू भांडार चालवला तर त्यातून असा हा नवोपक्रम होता. आणि याचं मी लिखाण केल्यानंतर याला मला जिल्हा स्तरावरती प्रथम क्रमांक मिळालेला. पुन्हा माझी निवड राज्यस्तरावरती या अंतर्गतच झाली आणि त्या ठिकाणी मी सुंदर हस्ताक्षर कृती संशोधन केलं. आता कृती संशोधन म्हणजे काय, नवोपक्रम वेगळा भाग असतो, त्यामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम असतात. पण कृती संशोधन म्हणजे एक समस्या निवडायची असते आणि त्या समस्येला निराकरण करायचं असतं. त्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना आपण अवलंबायच्या असतात. विद्यार्थी गट निवडायचा असतो, त्यांच्यावरती तो प्रयोग करायचा असतो आणि त्यातून काय साध्य झालं, कितपत उद्दिष्ट साध्य झाले हे सर्व मांडायचं असतं. तर अशा प्रकारे 11 दिवस राज्यस्तरावरती ह्या अंतर्गत मी होतो आणि त्यातूनच विद्यार्थ्यांचं सुंदर हस्ताक्षर असा हा कृती संशोधन विषय होता. आता हस्ताक्षर म्हणायला गेलं तर बघा, आपल्याला अस्वच्छ ठिकाणी कुणाला राहायला आवडत नाही, तसं अस्वच्छ अशुद्ध लिहिलेलं कुणाला वाचायला आवडेल, नाही आवडणार ना. तर हे विद्यार्थ्यांनी जेव्हा पटलं तर तेव्हा त्यांनी या बाबतीत रस घेतला. आता माझं सुद्धा या सावंतवाडीचे विकास गोवेकर साहेब आहेत, तर त्यांनी राज्यस्तरीय सुंदर हस्ताक्षर स्पर्धा ते घेत होते. मी त्यामध्ये भाग घेत होतो, दोन वेळा मी भाग घेतलेला होता.
आणि त्यामुळंच विद्यार्थ्यांनाही वाटलं की आपणही हस्ताक्षर सुंदर करावं आणि त्यांचं झालेलं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचं माझं उद्दिष्ट साध्य झालेली होती. अशा अंतर्गत मी राज्यस्तरावरती कृती संशोधन सादर केलेलं. हं. पण आता एक कृती संशोधन तुम्ही सादर केल्यानंतर तुम्हाला काय असे कमेंट आलेत किंवा काय तुम्हाला लोकांकडून त्याची प्रतिक्रिया होत्या? नाही, विद्यार्थी आता जवळपास मी 15 मुलांवरती अभ्यासगट निवडलेला होता आणि जवळपास सर्वच विद्यार्थ्यांची हस्ताक्षर सुधारणा झालेली होती. जवळपास मी 4 महिने हा उपक्रम त्या 15 विद्यार्थ्यांवरती राबवत होतो आणि त्यातून त्यांचं हस्ताक्षर जे 4 महिन्यापूर्वी आता हस्ताक्षर काय 1-2 दिवसात सुधारण्याची गोष्ट नाही. त्यामध्ये भरपूर मी वेगवेगळ्या संदर्भ ग्रंथांचाही वापर केलेला होता. वेगवेगळ्या ग्रंथांचा वापर करून त्यामध्ये वेगळे आयडिया होत्या. यूट्यूबचा वापर केलेला होता आणि त्यातून ज्या काही आयडिया होत्या त्या मी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवलेल्या होत्या. जेणेकरून हाच उद्देश होता की त्यांचं हस्ताक्षर सुधारावं. धूळपाटी नावाचा एक सोपा प्रयोग होता. एक काचेवरती धूळ म्हणजे वाळू टाकायची. वाळू सहज मिळते आपल्याला. काचेवरती वाळू टाकायची आणि त्याच्यावरती आपण किती रेषा आखल्या, रांगोळी काढली तरी ते म्हणजे एक वळण प्राप्त होतो बोटांना. अशा प्रकारे अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम मी त्यामध्ये सुद्धा राबवलेले होते, जेणेकरून विद्यार्थ्यांचं हस्ताक्षर सुधारावं आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचं हस्ताक्षर चांगले झालेले. आज त्यातीलच एक विद्यार्थिनी आज डॉक्टर बनलेलं आहे आणि BAMS शिक्षण घेत आहे सध्या गोव्यामध्ये. खूप छान सर उपक्रम आहे हा. पण ग्रामीण भागात जेव्हा तुम्ही शिकवता किंवा ग्रामीण भागात तुम्ही काम करता, कारण देवगड किंवा आताचा तुमचा वैभववाडी अगदी जिल्ह्यातला शेवटचाच तालुका आहे खरं तर हा, मग काय समस्या असतात अशा वेळी तुमच्या समोर? आता वाघोटण म्हणजे देवगड तालुका आणि वैभववाडी तालुका यामध्येच खूप फरक आहे. कारण देवगडमध्ये इंटरनेट सुविधा, वाहतुकीची सुविधा सहज उपलब्ध व्हायच्या, पण तशा प्रमाणात वैभववाडीमध्ये नाही. आणि त्यातल्या त्यात माझं जे गाव आहे ते अतिदुर्गम आहे. मी जेव्हा देवगडची माझी 250 पटाची शाळा होती आणि ती सोडून जेव्हा मी मौद्यामध्ये आलो तर ती 50 पटाची 7वीपर्यंतची शाळा होती. पण देवगडला असताना 8 शिक्षक होतो आम्ही आणि मौद्यामध्ये आल्यानंतर 2 शिक्षकच होतो. आणि असं असताना पूर्ण म्हणजे मुख्याध्यापक पदभार माझ्याकडे आलेला होता. सोबत एक महिला शिक्षिकाही होत्या माझ्या ताई. आणि असं करत असताना भरपूर असं व्याप होते आणि त्यातून सुद्धा विद्यार्थ्यांचं गुणवत्ता कशी वाढेल याकडेच मी लक्ष दिलेलं होतं. फरक म्हणायला गेलो तर आपण इंटरनेट सुविधा नाही आहे. डोंगराळ भाग असल्यामुळे आपला पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा डोंगराळ आहे आणि इंटरनेट सुविधा, मोबाईल सुविधा नाही आहेत. पण आजचं जग हे मोबाईलशिवाय चालत नाही म्हणतात. तसं शैक्षणिक बाबतीत सुद्धा या मोबाईलचा खूप चांगला वापर होतो आजकाल. पण माझे विद्यार्थी त्यापासून खूप अलिप्त आहेत, खूप लांब आहेत. तर आम्हा शिक्षकांनाच त्यासाठी प्रयत्न करावे लागतात. कुठंतरी आम्हाला रेंजमध्ये जावं लागतं. यूट्यूबवरती ज्या काही चांगल्या शैक्षणिक व्हिडिओ असतात त्या डाउनलोड करावे लागतात. विद्यार्थ्यांसमोर त्या मांडाव्या लागतात, दाखवाव्या लागतात. तर अशा प्रकारे अनेक चढाओढी करत आम्ही ही गुणवत्ता विद्यार्थ्यांची कशी वाढेल याकडे आम्ही लक्ष देत असतो. सर, आता तुम्ही मोबाईलचा उल्लेख केलातच आहेत म्हणून मी एक म्हणजे थोडासा वेगळा प्रश्न विचारेन, तो म्हणजे कोरोना काळातला. कोरोना काळात आपण 2 वर्ष आपण या सगळ्या महामारीत आपण जगत आलोय आणि त्यावेळी शैक्षणिक क्षेत्रात बरेच बदल झाले. त्यातला मोठा बदल होता तो ऑनलाईन शिक्षणाचा हा पर्याय सुरू झालेला होता. तर तुम्ही म्हणताय की तुमच्या गावात या सगळ्या सुविधा नाही आहेत, रेंज नाही आहेत, तुम्हाला जर काम करायचं झालं तर तुम्हाला तुमच्या गावी जावं लागतं. तर मग तो काळ तुमच्यासाठी कसा आव्हानात्मक होता, ते तुम्ही कसं त्यावेळी काम केलंय? आता माझं जे गाव आहे मौदे गाव सध्याचं, त्या ठिकाणी आखवणे आणि भोम अशी 2 गावं होती. मात्र अरुणा प्रकल्प जो सध्या झालेला आहे त्या अंतर्गत ती 2 गावं विस्थापित झालेली आहेत. पण बहुतांश लोकांनी तिथंच घरं बांधलेले आहेत. त्यामुळे माझ्या शाळेची पटसंख्या खूप वाढलेली आहे आणि पूर्ण गाव विस्कळीत झालेलं आहे. भोम, आखवणे, गुरवाडी आणि मौदे अशी 3 गावची विद्यार्थी माझ्या शाळेमध्ये येतात. आणि हा कोरोना काळ माझ्यासाठी एक सर्कस म्हणावी अशीच लागेल. कारण आम्ही 2घे शिक्षक होतो आणि क्वारंटाईन सेंटरही आम्हाला चालवावं लागायचं. ते करत असताना सुद्धा आम्हाला वेगवेगळ्या वाडींवरती जाऊन, आता नेटवर्क नसल्यामुळं आम्हाला प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना मोबाईलवरती ऑनलाईन असं काहीच आम्हाला देता येत नव्हतं. मात्र आम्ही त्याच्यावरती अनेक उपाय शोधलेले होते. स्वाध्याय पुस्तिका आम्ही अवलंबल्या होत्या. विद्यार्थ्यांच्या घरी मी तरी प्रत्येक वाडीमध्ये असे गट केलेले होते ज्या ठिकाणी मी असं 2-2 तास वेळ दिलेला होता. सकाळी 2 तास तिथं, दुपारी 2 तास दुसऱ्या वाडीमध्ये, संध्याकाळी 2 तास. स्वतः जवळपास 6 महिने मी तरी गावी गेलेलोच नव्हतं त्यावेळी. आणि पूर्ण फॅमिलीपासून अलिप्त होतं. पण मात्र विद्यार्थ्यांना याही काळात कसं शिक्षण मिळेल यासाठी खूप प्रयत्न करत होतो. ग्रामपंचायतमध्ये सुद्धा आम्ही काही वर्ग भरवत होतो. माझ्या रूममध्ये सुद्धा खूप मुलं जवळपासची यायची आणि त्यांना सुद्धा त्या ठिकाणी शिक्षण दिलं जायचं.
अशा प्रकारे म्हणजे स्वाध्याय पुस्तिका एक माध्यम होतं. याचबरोबर काही चित्रकला, रांगोळी स्पर्धा अशा अनेक स्पर्धासुद्धा आम्ही त्या ठिकाणी अरेंज केलेल्या होत्या. आणि फक्त गुणवत्ता कशी वाढेल हा एक मुद्दा होता आणि तो धरून आम्ही खूप त्याही काळात आम्ही खूप प्रगती केली. मी जसं म्हटलं ना सुरुवातीलाच की नेट आलं, त्यावर सगळी माहिती जरी असली तरी शिक्षकांशिवाय पर्याय नाही, हे याच उदाहरणावरून स्पष्ट झालेलं आहे. सर, मी आता पुन्हा तुमच्या एका खास गुणाकडे येईन, तो म्हणजे तुम्हाला खेळायची सुद्धा आवड आहे. ते सुद्धा, त्यात सुद्धा तुमचा नंबर आला होता, तर ती आठवण काय आहे? आता शिक्षकी पेशा स्वीकारण्यासाठी म्हणजे मला माझ्या बहिणीनं खूप प्रोत्साहन केलं तसं बघा. कारण एक ऑलराऊंडर मी सुरुवातीपासूनच होतो. बालपणी मला खेळाची खूप आवड होती. वेगवेगळ्या खेळात मी स्वतःहून भाग घ्यायचो. D.Edला असताना सुद्धा मी जिल्हा स्तरावरती आम्ही खो खोमध्ये आणि रिलेमध्ये मी नंबर घेतलेले आहेत स्वतः. आता सुद्धा कर्मचारी स्पर्धा असतात त्याच ठिकाणी सुद्धा आम्ही याच वर्षी हॅट्रिक केलेली आहे खो खोची. शिवाय 6 वर्ष झालं आम्ही खो खोमध्ये विनर आहोत. रिलेमध्ये माझा सहभाग असतो. तर ही जी आवड आहे, मला आवड असल्यामुळे माझे तेच गुण विद्यार्थ्यांच्यात कसे वृद्धिंगत होतील यासाठी मी प्रयत्न करत असतो. कारण मातीचा जो गोळा असतो तो ओला असेपर्यंतच आपण त्याला आकार देऊ शकतो. जेव्हा तो गोळा सुकेल तेव्हा त्याला आकार देता येत नाही. त्यामुळे हे विद्यार्थी माझ्या जेव्हा सोबत असतात, आता पूर्ण पालक आमचे खूप दुर्गम भाग असल्यामुळं मजूर वर्गच खूप आहे आणि सर्वस्वी ते आमच्या स्वाधीन करतात आणि पूर्णपणे आता आम्ही जे एक वाक्य सांगेल तेवढेच त्यांच्या कानी पडतं आणि घरी इतर काही चर्चा होत नाही अभ्यासाच्या बाबतीत. त्यामुळे आमचं वाक्य आम्ही इतक्या तन्मयतेने आम्ही बोलत असतो जेणेकरून विद्यार्थ्यांच्या मध्ये काहीतरी बदल घडावा आणि यासाठी आम्ही खूप प्रयत्न करत असतो. तर हे गुण, माझे गुण कसे विद्यार्थ्यांच्या अंगी येतील यासाठी मी खूप प्रयत्न करत असतो आणि त्याचमुळे याच वर्षी आमचे 16 विद्यार्थी समूह नृत्य स्पर्धेमध्ये जिल्हा स्तरावरती याही वर्षी आमचा सहभाग होता. गेल्या वर्षी जिल्हा स्तरावरती उपविजेता खो खो, कबड्डीमध्ये आमचे विद्यार्थी आलेले आहेत. तर दरवर्षी 10 पेक्षा अधिक विद्यार्थी माझ्या शाळेचे जिल्हा स्तरावरती येतात क्रीडा स्पर्धेमध्ये. शिवाय सांस्कृतिक कार्यक्रमाची सुद्धा मला आवड आहे. कारण जिल्हा स्तरावरती, राज्यस्तरावरती समूह नृत्य स्पर्धेमध्ये माझ्या विद्यार्थ्यांनी, आता हे शाळा सोडून म्हणजे काही वाघोटणला असताना तरी मी रात्री 1-1, 2-2 वाजेपर्यंत हे विद्यार्थी माझ्यासोबत असायचे, पालकही असायचे आणि त्यातून आम्ही जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय ज्या डान्स समूह नृत्य स्पर्धा असतात. आता हा आपला सिंधुदुर्ग जिल्हा आहे तो कला कौशल्यांनी खूप निपुण आहे आणि या गुणांचंच विद्यार्थ्यांमध्ये कसं वाढ होईल यासाठी मी पाहत असतो. तर याही स्पर्धेमध्ये आम्ही भाग घेतो. वैभवडी महोत्सव असेल तर त्या ठिकाणी मी 2 वर्ष सतत भाग घेतो. जवळपास 40 किलोमीटर गाव आहे माझं वैभवडीतून, पण रात्री 2 वाजेपर्यंत विद्यार्थ्यांना घेऊन येणं आणि त्यांना पुन्हा या विखुरलेल्या घरांमध्ये, विखुरलेल्या वाडींमध्ये पोहोचवणं ही एक कसरत असते, पण ते मी करतो आणि त्यातूनच विद्यार्थी या क्रीडा स्पर्धेमध्ये आणि या सांस्कृतिक स्पर्धेमध्ये विजेते होतात आणि त्यांचा आनंद असतो तो तुम्हाला चेहऱ्यावरती दिसून येतो. किती थकलो असलो तरी त्यांचं जे एक भाग घेण्याची उर्मी असते ती कशी वाढेल यासाठी मी प्रयत्न करत असतो. म्हणजे आपण आपल्यासोबत आपले विद्यार्थी मोठं व्हायला हवेत, हीच खरी तर त्यामागचा उद्देश तुमचा आहे आणि ते तुमच्या बोलण्यातून आम्हाला इथे जाणवत आहे. सर, खूप सुंदर तुमचे उपक्रम असतात. पण तुम्ही म्हणालात की तुम्ही कोल्हापूरचे, म्हणजे कोल्हापुरात तुमचं गाव आहे, तर तुम्ही कोल्हापुरातून सिंधुदुर्गात आला. तर कसं हे सगळं घडलं आणि इथे आल्यानंतर इथली भौगोलिक परिस्थिती त्याच्याशी जुळवून घेणं आणि विशेष म्हणजे आमच्या इथलं जेवण, म्हणजे सिंधुदुर्गात प्रत्येक गोष्टीत खोबरं घातलं जातं आणि जेवण बनवलं जातं आणि कोल्हापुरात त्याच्या एकदम विरुद्ध जेवण असतं. कसं जुळवून घेतलं हे सगळं? 2009 मार्च 2009ला माझी निवड झाली शिक्षक म्हणून. त्या अगोदर मी घरातूनच संपूर्ण शिक्षण, माझे D.Ed असो किंवा तिथपर्यंत सर्व शिक्षण मी घरातूनच पूर्ण केलेले आहेत. म्हणजे जोपर्यंत नोकरीला लागलो त्याच्या अगोदर मी घरातूनच ये जा करत होतो, अपडाऊन. त्यामुळे नोकरीला येणं हेच माझं घर सोडणं पहिली गोष्ट होती आणि ते सोडून, घर सोडून जसं मुलगी एखादी संसार करायला जाते तशा प्रकारे मला त्या दिवशी फिलिंग्स होत होत्या. पण कोकण मला लहानपणापासून खूप आवडायचं आणि या कोकणात फिरताना मला आवडायचं. बालपणी मी माझ्या काकांसोबत यायचो तर ते मला खूप आवडायचं आणि याच कोकणामध्ये मला नोकरी करायला मिळते हे माझी भाग्याची गोष्ट मला वाटते. 2009 साली मी जेव्हा आलो, पहिली शाळा माझी वाघोटण होती. खूप दूरवरून मी आणि माझे भाऊजी आम्ही सोबत मोटरसायकलवरून आलेलो होतो आणि वाघोटण कुठं आहे हे माहीत नव्हतं. त्यावेळी अँड्रॉइड फोनही नव्हते. आम्ही शोधत विचारत वाईवरून पंढरी म्हणतात तसं तळे बाजार, जामसंडे असं करत पडेल कॅन्टीनवरून वाघोटण गाठलेलं होतं. म्हणजे उलटा प्रवास केलेला होता
आणि वाघोटनमध्ये प्रवेश केलेला होता. वाघोटन पाहताना वरून म्हणजे वाघोटन सुरू झालं जेव्हा समजलं तेव्हा मी सैरबैर झालेलो होतो, घरं शोधत होतो. पण तुटलेली माळ असते आणि मणी कसे विखुरतात तशी ती घरं विखुरलेली होती आणि त्यामुळं गावचा काही अंदाज मला त्यावेळी येत नव्हता. आणि असं करत करत मी शाळेमध्ये पोहोचलेलो होतो. शाळा खूप मोठी होती. आता मॅडम म्हणल्या जेवणाच्या बाबतीत, तर शाळेमध्ये सुरुवातीला त्यावेळी कुळीत पिठाचं जेवण असायचं पोषण आहारमध्ये. आणि ते कुळीत पीठ मला वास वेगळाच उग्र असा यायचा, कारण आमच्या कोल्हापूरला असं कुळीत पिठाचं जेवण आम्ही कधी खाल्लेलं नव्हतं. पण सुरुवातीचे जे कुळीत पिठाचं भात आणि जेवण ते मला नकोसंच वाटायचं. सुरुवातीचे 1-2 आठवडे मी काय ज्यावेळी कुळीत पिठाचं पिठलं असायचं तर त्यावेळी भात मी खाणं टाळूनच द्यायचो. पण नंतर सवय झाली आणि कुळीत पीठ आणि भात खाणं मजा वाटू लागली आणि हळूहळू याही परिस्थितीत जुळून घेतलं. पण कोकण मला खूप आवडतं. इथली माणसं खूप प्रेमळ आहेत, बोलकी आहेत आणि एक भरभरून देतात. ते जसं काही असो, त्यांची परिस्थिती कशी असतो, मात्र त्यांच्याकडे देण्याचा हा गुण खूप चांगला आहे त्यांच्याजवळ. मग ते आपल्या अर्धी भाकरी का असे ना त्यातली थोडी आपल्याला देतील, पण देतील. हा गुण मला आवडतो या लोकांचा. आणि पालकही खूप मला आजपर्यंत ज्या शाळा भेटल्या, वाघोटनमध्ये मी काम केलेलं आहे, तिर्लोट आंबेरीलाही केलेलं आहे आणि आता सध्याचं मौदे शाळा आहे. तर या तिन्ही ठिकाणचे पालक खूप प्रेमळ आहेत, खूप देणार आहेत आणि शाळेच्या बाबतीत माझ्या बाबतीत ते खूप खूप असं भरभरून देतात आणि या प्रेमापोटीच मी असं हे काम करत चाललेलं आहे. आमच्या कोकणची टॅगलाईन जशी आहे, येवा कोकण आपला जसा, येणाऱ्याला प्रत्येकाला आम्ही आपलंसं करून घेतो आणि समोरचा माणूसही त्यात जुळून घेतो आपल्याला. पण सर, जेव्हा घरचे तुमच्यापासून आता लांब आहे, मग आठवण येते, मग तिथं जावंसं वाटतं, त्यांच्याशी आता कशा पद्धतीनं तुम्हाला हे सगळं त्यांना सांगावं लागतं की आता मला सुट्टी नाहीये, असं कधी होतंय का? हो, जवळपास 14 वर्ष मी एकटाच राहतो इथं. कधीतरी फॅमिली म्हणजे माझी मिसेस घेऊन येत होतो, पण 14 वर्ष मी स्वतः जेवण बनवून खाल्लेलं आहे आणि खाण्यामागचं म्हणजे बऱ्याच वेळी मला शेजारीच देत असतात, त्यामुळे जेवण करणं मला काही विशेष असं वाटत नव्हतं. यावर्षी माझी मुलगी इथं 1लीला दाखल असल्यामुळे मी माझ्या पत्नीला घेऊन आलेलो आहे. पण जेव्हा कधी घरी गेलो तर घरी सुद्धा शाळेचंच काम, त्यामुळं आई वडील सतत, कारण मौदे हे गाव दुर्गम आहे आणि ऑनलाईन काम मला माझ्या मौद्यात राहून करता येत नाही. त्यामुळं कोल्हापूरला गेल्याशिवाय ऑनलाईन काम होत नाहीत. त्यामुळे शनिवार रविवार पुन्हा ऑनलाईन कामातच मला द्यावा लागतो वेळ. आणि असं करत असताना घरच्यांना या गोष्टी म्हणजे कशा सांगायत, कारण सांगूनही त्या न समजणार आहेत. बऱ्याच वेळी आईची ओरड असते की तू अरे घरच्यांना कधी वेळ देणार. पण मला आणि त्यांनी ओळखलेलं आहे की हा काही आपल्यासाठी नाही आहे, हा शाळाच मोठी मानतो, शाळाच आपलं सर्वस्व मानतो. त्यामुळं आता त्यांनाही ते पटलेलं आहे आणि ते हळूहळू मला बोलणं कमी केलेलं आहे त्यांनी. पण अशा प्रकारे ज्या काही गोष्टी असतात त्या मी शेअर करत असतो घरच्यांशी. बरोबर. सर, तुम्ही एक वेगळा उपक्रम सुरू केलाय, तो म्हणजे मराठी शाळा या नावाने YouTube चॅनल सुरू केलंय. एका ठिकाणी तुमच्याकडे एवढी मोठी आव्हानं आहेत, म्हणजे रेंजच नाही आहेत, त्यामुळे हे YouTube चॅनल चालणार कसं? पण ही नेमकी संकल्पना काय आणि कसं सुचलं हे सगळं? आता जवळपास सांस्कृतिक कार्यक्रमात एक हातखंडा आहे, कारण विद्यार्थ्यांचं गॅदरिंग बसवणं, कारण विद्यार्थ्यांना एक सुप्त गुण असतात आणि सुप्त गुण त्यांना समाजापुढे मांडण्याचं एक व्यासपीठ म्हणजे स्नेहसंमेलन असतं. तिर्लोट आंबेरी सारख्या ठिकाणी सुद्धा मी काम केलेलं आहे. 16 विद्यार्थी होते माझ्या 1ली ते 7वीच्या वर्गामध्ये आणि 8 वर्ष स्नेहसंमेलन त्या ठिकाणी काही झालेलं नव्हतं. पण जेव्हा स्नेहसंमेलन मी सुरुवात केली, हळदी कुंकू कार्यक्रम घेतले, 16 विद्यार्थ्यांची सहल कशी न्यायची हा प्रश्न होता, म्हणून आम्ही पालकांना घेऊन सहल अरेंज केली. असे अनेक उपक्रम राबवले आणि त्या वर्षीच 1,89,000 एवढा शैक्षणिक उठाव झाला आणि आमची ती शाळा डिजिटल झाली. म्हणजे हे सगळं स्नेहसंमेलन राबवत असताना त्याच्या ज्या काही नाटिका होत्या किंवा त्याचे काही डान्स होते ते इतरांना सुद्धा बघता यावेत किंवा त्यांना सुद्धा एक मार्गदर्शक ठरावेत. म्हणून मी ठरवलं की हे आपल्यापर्यंतच न ठेवता आपण समाजापुढे घेऊन जाऊया. आणि त्यासाठी मी मराठी शाळा नावाचं YouTube चॅनल चालू केलं. त्यामध्ये मी अनेक शैक्षणिक व्हिडिओ टाकलेले आहेत. मी जवळपास 41 शैक्षणिक साहित्य तयार केलेलं आहे. त्यामध्ये सुद्धा माझा वैभवडी तालुक्यात आणि आपल्या जिल्हास्तरावरती प्रदर्शनात नंबर आलेला आहे आणि त्यांचे सर्व शैक्षणिक साहित्यांचे व्हिडिओ माझ्या या चॅनलवरती पाहायला मिळतील, ज्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना दोघांनाही त्या उपयुक्त आहेत. तर हे सर्व आपल्यापर्यंतच न ठेवता आपण समाजापर्यंत कसं नेता येईल यासाठी म्हणून मी मराठी शाळा नावाचं व्हिडिओ चॅनल चालू केलं. त्यामध्ये भाषणं आहेत विद्यार्थ्यांची, स्नेहसंमेलन आहेत,
शिवाय काही शैक्षणिक व्हिडिओ आहेत. असे अनेक शाळेमध्ये जे काही ॲक्टिव्हिटी उपक्रम राबवलेले आहेत मी आजपर्यंत, तर त्यांचेसुद्धा व्हिडिओ यामध्ये समाविष्ट केलेले आहेत आणि अशा प्रकारे चॅनल चालू आहे. सध्या मौद्यासारख्या ठिकाणी राहत असताना त्याकडे जरा दुर्लक्ष होतं, कारण सोमवार ते शुक्रवार अजिबात रेंज नसते. शनिवार जेव्हा गावी जाऊ तेव्हा काहीतरी वेळ मिळत असतो. त्यामुळं हे चॅनल आता 1-2-3 वर्षामध्ये आमचं जास्त व्हिडिओ अपलोड होत नाहीत, पण करतो मी. ज्यावेळी मला वेळ मिळतो त्यावेळी ह्या चॅनलवरती मी अपलोड करत असतो आणि याला लाईक आणि सबस्क्राईब भरपूर आहेत. खूप लोक पाहतात आणि त्यांनाही आनंद मिळतो. नक्कीच, म्हणजे या माध्यमातून तुमचे कसे उपक्रम असतात ते सगळ्यांनाच बघायला मिळतील. आणि जर तुम्ही सुद्धा आतापर्यंत मराठी शाळा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करा. त्याच्या माध्यमातून तुम्हाला सुद्धा त्याचा फायदा होऊ शकतो. सर, एक म्हणजे सगळ्यांचीच खंत आहे खरं तर, आणि तुम्ही असू देत किंवा मी असू दे, आपण मराठी माध्यमातून शिकलोय आणि आता आपण पाहतोय की अनेक मराठी शाळा अशा आहेत ज्या बंद होण्याच्या मार्गावर आहेत. काही तर बंद सुद्धा झालेले आहेत कारण विद्यार्थी येत नाही आहेत. तर आणि अनेक पालकांचा असा ओढा आहे किंवा एक समज आहे की आपला विद्यार्थी जर इंग्रजी माध्यमातून शिकला तर तो पुढे काहीतरी चांगलं करू शकतो, मराठी माध्यमात शिकला तर ते कमीपणाचं वाटे, कुठेतरी ही भावना आहे आत्ता निर्माण होते. तर या मराठी शाळा, तुमचं यूट्यूब चॅनल, त्यावरूनच मी हा धागा पकडते. तर मराठी शाळा टिकवण्यासाठी, त्यांचं अस्तित्व राखण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? आता मॅडम, तुम्ही बोलताना बोललात की आपल्याला कमीपणा वाटेल, तर हीच गोष्ट मला वाटतं पालकांच्या ध्यानीमनी असते की माझं मूल मराठी शाळेत शिकतं, इंग्लिश मिडियमला शिकत नाही, शेजाऱ्याचं शिकतं. ही जी कमीपणाची भावना आहे त्यामुळंच पालकवर्ग जो आहे तो विद्यार्थ्यांना मराठी शाळेमध्ये पाठवायला विरोध करत असेल. किंवा आता आपल्या इथं जे काही मराठी शाळांचे पट कमी होत आहेत त्याला हे कारण नसावं असं मला तरी वाटतं आपल्या जिल्ह्यामध्ये. कारण आपल्या इथं रोजगाराची तेवढी उपलब्धता नाही आहे. त्यामुळं मुंबईसारख्या ठिकाणी स्थलांतर खूप मोठ्या प्रमाणात होत असतं आणि त्यामुळं पालकवर्ग त्या ठिकाणी जात असतो मजुरीसाठी, उद्योगधंद्यांसाठी, लोक कामासाठी. त्यामुळं विद्यार्थी सुद्धा त्यासोबत जात असतात. त्यामुळं आपल्या शाळांची पटसंख्या कमी होत असेल. पण मराठी आणि इंग्लिश माध्यम या बाबतीत जर बघायला गेलो तर मला वाटतं इंग्रजी माध्यम असं तितकंसं खूपसं ॲक्टिव्ह आहे असं नाही. कारण आज जर पाहायला गेलो आपण तर इंग्रजी भाषा बोलणारे किती देश आहेत ज्या ठिकाणी इंग्रजी लँग्वेज आपण इंटरनॅशनल लँग्वेज म्हणून त्याकडे पाहिलं जातं. पण किती असे देश आहेत की ज्या ठिकाणी फक्त इंग्लिश बोललं जातं. आता जवळपास 6-7 देश असे असतील मोठे की त्या ठिकाणी इंग्रजी भाषा चालते. पण बहुतांश असे काही देश आहेत, आता चीन आहे, जपान आहे, जर्मन आहे, तर त्या ठिकाणी इंग्रजीच भाषा चालते असं नाही. तर त्या ठिकाणी आपण दुसरी भाषा शिकून जाऊ शकतो. जपान, जर्मनी भाषा शिकून आपण त्या ठिकाणी सुद्धा आपलं वेगवेगळ्या क्षेत्र आहेत की त्या ठिकाणी आपल्याला जॉब मिळतात. आपले पंतप्रधान साहेब आहेत की त्यांनी असे अनेक व्ह्यूज आपल्याला दाखवलेले आहेत की त्या ठिकाणी आपण अशा माध्यमातून आपल्या गुणवत्तेत वाढ करून अशा देशांमध्ये सुद्धा इंग्रजी न शिकता, इंग्रजीचा फक्त जास्त यूज न करता इतर भाषांचा सुद्धा अवलंब करून आपण त्या देशांमध्ये नोकरी सहजपणे मिळवू शकतो. आता माझी कन्या सुद्धा इयत्ता 1ली दाखल आहे आणि ती माझ्या शाळेत शिकते. असं कुठं नाही की मराठी शाळेत शिकलेला विद्यार्थी IPS होत नाही, IAS होत नाही. तर होऊ शकतो. मराठी शाळेमध्ये जरी आपण शिकत असलो तरी आपण इंग्रजीचा विषयाचा अभ्यास चांगल्या प्रकारे करू शकतो ना. तर त्या ठिकाणी अभ्यास करून आपण इंग्रजीवरती प्रभुत्व मिळवू शकतो. ते काही इंग्रजीवरती प्रभुत्व मिळवायचं आहे म्हणून इंग्रजी माध्यमाची शाळा पाहिजे असं कुठं काय. आपलं जे मूल आहे तर ते मातृभाषेतच चांगलं शिकतं असं मला तरी वाटतं. त्यामुळे माझं मूल जे आहे ते मराठी शाळेतच शिकतं. आणि पहा ना, आपल्याला जी गोष्ट अवघड वाटते त्याकडे आपण जर सोप्या पद्धतीने त्याला ते मांडलं तर त्याला ते पटणार आहे. जर तेच इंग्रजी फॉरेन लँग्वेज आहे त्यातून जर त्याला समजावून सांगायला लागलो तर ते कितपत त्यानं ज्ञान ते ग्रहण करेल, शक्य नाही. त्यामुळे मला तरी वाटतं माझ्या या पालकांना विनंती आहे की त्यांनी इंग्रजी माध्यमाकडे न वळता मराठी माध्यमाकडे गुणवत्ता जिथं असेल मराठी माध्यमाची तिथं तुम्ही नक्कीच प्रवेश घ्यावा. आणि जे आपले पदाधिकारी आहेत त्यांना सुद्धा माझं सांगणं आहे की जर चांगल्या प्रकारे जर कर्मचारी वर्ग तिथं आपण प्रोव्हाइड करू शकलो, चांगल्या प्रकारे जर शिक्षकांची संख्या योग्य प्रमाणात जर देऊ शकलो, तर असं जर आपण मॅनपॉवर जर देऊ शकलो तर का नाही मराठी मुलं पुढे जाणार. मराठी शाळेतली मुलंही पुढे जाऊ शकतात. आजकाल ऑनलाईन शिक्षण यावरती जोर आहे, वेगळे उपक्रम शिक्षकांना राबवायला दिले जातात. त्यामुळं अध्यापन आणि शिक्षक
यांचं जे नातं आहे अध्ययन करणं ते खूपसं दुरावत चाललेलं आहे. तर आम्हाला जास्तीत जास्त अध्ययन करायला द्यावं असं मला वाटतं, जेणेकरून आम्ही आमची मुलं या इंग्रजी माध्यमाच्या मुलांपेक्षाही पुढं जाऊ, आपण नेऊन दाखवू. आणि आजही ते जातात आणि नक्कीच जातील इथून पुढे. नक्कीच सर, हा महत्त्वाचा विश्वास तुम्ही व्यक्त केलेला आहे या ठिकाणी. सर, शेवटचा प्रश्न. आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला आहे, त्यामुळे जबाबदारी आणखीन हो. वाढली. म्हणजे आतापर्यंत तुम्ही सांगितलं जसं की 1-1 वाजेपर्यंत तुम्ही घरीही जात नाही, हो. या इथे तुम्ही झोकून दिलेला आहेत. पण पुढे काय आम्हाला तुमच्याकडून पाहायला मिळेल? नक्कीच एक आता सत्कार होत होते, हळूहळू दडपण वाढत चाललेलं होतं माझ्यावरती, कारण बरेच जण येत होते आता पुन्हा राज्यस्तरीय पुरस्कार आहे त्याच्यासाठी आपण प्रयत्न करायचेच आहेत असं म्हणत होते. पण मी नक्कीच प्रयत्न करेन. हा जो डोलार आहे तो नक्की सांभाळेन. पुरस्कारासाठीच नाही, फक्त माझ्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता कशी वाढेल हेच माझं मुख्य उद्देश आहे. हा जो पुरस्कार आहे याच्यासाठी मी हे करत नव्हतो. माझे सहकारी शिक्षक आहेत केळकर सर, तर त्यांनी यासाठी आग्रह धरला की तुमचं भरपूर काय काय आहे, फक्त तुम्ही दाखवून द्या, प्रेझेंट करा, पाहूया आपल्याला. आणि या फक्त 15 दिवसात या गोष्टी घडल्या आणि मी तो प्रस्ताव सादर केला गेला आणि त्यातूनच हा पुरस्कार मला मिळाला. जे काय होतं ते माझं पाठीमागचं 14 वर्षातलं कार्य होतं आणि इथून पुढे याच्यापेक्षा जसं जास्तीत जास्त चांगलं कार्य मला कसं करता येईल यासाठी मी प्रयत्न करेन. नक्कीच आपल्यातले जे काही सुप्त गुण आहेत ते विद्यार्थ्यांच्यामध्ये कसे उतरू शकेल यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन. खरं तर सर, या पुरस्कारासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, तुमचं धन्यवाद. अभिनंदन. आणि खरं तुमच्यासारखे शिक्षक आहेत म्हणून अनेक विद्यार्थी आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पुढे जात आहेत, एक योग्य व्यक्ती म्हणून समाजात वावरत आहेत. त्याचं सगळं श्रेय आपल्यासारख्या शिक्षकांना जातं. तुम्ही आहात म्हणून आमच्यासारखे विद्यार्थी आहेत आणि तुमच्या या सगळ्या कार्याला खरंच सलाम. तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपलेही मनपूर्वक आभार. धन्यवाद मॅडम. धन्यवाद. धन्यवाद.